बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. अशाच तऱ्हेची एक मीटिंग मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा ठेवलेली आहे. आणि सावंतवाडीच्या राजघराण्याचे जे दोन्ही भाग आहेत, म्हणजे मुलीकडून आणि मुलाकडून, राजेसाहेबांकडून आणि आमच्या राजकन्या आहेत त्यांच्याकडून, तर दोन्हीचे प्रतिनिधी बोलवायला सांगितलेले आहे. शेवटी आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करून आता जवळजवळ 6 ते 7 वर्ष झालेली आहेत. तरी पण हे काम पुढे सरकलेलं नाही. त्याच्यावर दुसरा काहीतरी मार्ग काढायला लागेल. तो मार्ग काय काढायचा याच्याबद्दल माझा विचार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे कशा रीतीने हे करायचं ते मी त्या मीटिंगमध्ये मांडेन. आणि ते मान्य झालं तर मल्टी स्पेशालिटीचं कामसुद्धा ताबडतोब सुरू होईल. 2च महत्त्वाचे विषय हे माझ्या मतदारसंघातले, त्यातला एक ST डेपोचा आहे आणि दुसरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा आहे. आम्ही नुकतेच दोडामार्गचं जे हॉस्पिटल आहे त्याला 5 कोटी रुपये आणि रिलीज केलेले आहेत. त्याच्यामुळे दोडामार्गच्या हॉस्पिटलचं काम पूर्ण होईल. वेंगुर्ल्याच्या हॉस्पिटलचं काम पूर्ण झालेलं आहे. शिरोडाच्या हॉस्पिटलमध्ये जे काय सुधारणा होत्या त्या सगळ्या केलेल्या आहेत. निश्चितपणे डॉक्टरचा तुटवडा हा आमच्याकडे आहे, याच्याबद्दल कुठलेही दुमत असण्याचं कारण नाही. पण वरचेवर मी डॉक्टर्सची अपॉइंटमेंट करून घेत असतो. सावंतवाडीला फिजिशियन नव्हते, फिजिशियनची अपॉइंटमेंट करून घेतलेली आहे. भूलतज्ञ नाही आहे, त्यांची अपॉइंटमेंटची ऑर्डर निघालेली आहे. एका आठवड्याभरामध्ये भूलतज्ञसुद्धा इथं हजर होते. अशाच तऱ्हेचे काही पोस्ट या दोडामार्ग, शिरोडा आणि वेंगुर्ल्याला वेकंट आहेत. त्यांच्या संदर्भातसुद्धा लवकरात लवकर त्या पोस्ट भरून घेण्याच्या संदर्भात मला आरोग्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर हे सुद्धा लवकरात लवकर भरण्यात येईल. आणि एकदा जर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालं सावंतवाडीला तर मग गोव्याला लोकांना जायला लागणार नाही किंवा कोल्हापूरला जायला लागणार नाही. त्यांची ट्रीटमेंट जिल्ह्यातल्या जिल्ह्यात होईल. आणि त्याच्याचबरोबर आपल्याकडे नवीन मेडिकल कॉलेजसुद्धा होतं आहे, त्याच्या काही फॅसिलिटीज निर्माण होतील. त्याच्यामुळे निम्मा जो जिल्ह्याचा भाग आहे तो मेडिकल कॉलेजवर अवलंबून राहू शकतो, निम्मा भाग हा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर अवलंबून राहू शकतो. आणि त्याच्यामुळे आरोग्य सुविधांमध्ये खूप चांगलं असं अंतर लोकांना येत्या 1-2 वर्षामध्ये बघायला मिळेल याची मला खात्री आहे.